हेलो एवरीवन, आई एम प्रोफेसर नारायण मोरे टीचिंग बायोलॉजी सब्जेक्ट. वेलकम टू माय व्हिडिओ. सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इन द प्रीवियस व्हिडिओ वी सीन अबाउट द डेव्हलपमेंट ऑफ इंडोस्पर्म अँड देअर टाईप्स ऑन द बेसिस ऑफ देअर मोड ऑफ डेव्हलपमेंट अँड डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. नाऊ इन दिस व्हिडिओ I will going to explain the development of seed and fruits, significance of seed and fruits, dormancy, apomixis, their types like recurrent apomixis, non-recurrent apomixis, adventive embryology, parthenocarpy and polyembryology. Okay, so first of all we see about development of seed and fruits. Goal of every living organism including plants is to produce offsprings for the next generation. One of the ways that plant can produce offsprings by the formation of seeds. Flower must be pollinated and in order to produce seed and fruits. We know that after fertilization, ovule is converted into seed and ovary is converted or transformed into fruits. During seed development, fertilized ovule in ovary enlarges in size. Integuments of ovule are transformed into seed coats of mature seed. Outer integument become thick and form hard outer seed coat called testa. And inner integument undergo changes and it becomes thin and membranous and to form a inner seed coat called tegmen. The nucellus in the ovule may persist in some genera, for example black pepper, beet, etc., in the form of thin papery layer, and these are called perisperm. In some seeds, endosperm is partially utilized during embryo development. And obviously, in such seed contains endosperm, and it fills up the greater part of seed, and resultant seeds are called endospermic seed or albuminous seed. For example, castor, coconut, maize, these are the examples of endospermic seed. The mature seed contains endosperm. It is not completely utilized by developing embryo. But in other seeds, endosperm is completely utilized by developing embryo. And so, the mature seed does not contain endosperm. It is disorganized. This appears in mature seed and resultant seed is called non-endospermic seed or ex-albuminous seed. For example, pea, bean, most of the dicot seeds are generally non-endospermic. जे द्विदल वनस्पतीची जे बिया आहेत त्या शक्यतो कशा असतात? नॉन इंडोस्पर्मिक असतात. इन नॉन इंडोस्पर्मिक सीड कॉटिलिडॉन्स स्टोअर्स द रिझर्व फूड मटेरियल, सो इट बिकम्स थिक अँड पेसी. जे द्विदल वनस्पती जे आहेत त्याची जी दल असतात, जे कॉटिलिडॉन्स असतात, ते असे जाड आणि मांसल असतात बिकॉज रिझर्व फूड मटेरियल इज स्टोअर्ड इन देअर कॉटिलिडॉन, बिकॉज इन दिस सीड्स इंडोस्पर्म इज अब्सेंट.
So food is stored in cotyledon and it becomes thick and fleshy. It also acts the first photosynthetic organ. Cotyledon also acts the first photosynthetic organ. ज्यावेळी सीडचं जर्मिनेशन होतं त्यावेळी ते कॉटिलिडॉन जर्मनीतून बाहेर येतात आणि ग्रीन कलरचे असतात आणि त्यामुळे त्याला म्हटलंय इट इज ए फर्स्ट फोटोसिंथेटिक ऑर्गन. मायक्रोफाइल परसिस्ट इज इन द फॉर्म ऑफ स्मॉल पोअर इन द सीड कोट अँड इट अलाव द एंट्री ऑफ वॉटर अँड ऑक्सिजन ड्युरिंग सोकिंग ऑफ सीड ऍट द टाइम ऑफ सीड जर्मिनेशन. देन we see about development of fruit. Fruit development triggers by hormones produced by developing seeds. We know that after fertilization, ovary get differentiated into fruit. During this process, ovary enlarges in size and sepals, petals, stamens, stigma, style fall off. ते सगळं गळून पडतं. ओव्हरी एनलार्जेस इन साईज अँड ओव्हरी वॉल इज कन्वर्टेड इन टू फ्रुट वॉल कॉल्ड पेरिकार्प. त्याला आपण पेरिकार्प असं म्हणतो. फ्रुट वॉल ओव्हरी वॉलच रूपांतर फ्रुट वॉल मध्ये होतं आणि त्याला पेरिकार्प असं नाव आहे. पेरिकार्प मे ऑर मे नॉट बी डिफरन्शिएटेड इन टू थ्री लेअर्स like epicarp, mesocarp and endocarp and it is generally occurs in fleshy seed for example mango and coconut. ह्याच्यामध्ये ते आपल्याला दिसत. Then we see about the significance of seed and fruits. काय significance आहे seeds आणि fruits in angiospermic plant? तर fruit provide nourishment to the developing seed. Second significance are fruit protect the seeds in immature condition. Third, seed serve as a important propagating organ of plant. Plant cha seed ha propagating organ hai. Then fruit and seeds develop special devices for dispersal and this helps for distribution of species. These are the significance of seed and fruits. Then seed dormancy. Dormancy is a condition of metabolic arrest. Seed madhe ashi ek avastha aste ki tyachyamadhe seed madhle je metabolic process astat ज्या चयापचय क्रिया आहेत त्या टोटली स्टॉप झालेल्या असतात अँड दिस मेटाबॉलिक अरेस्ट फेवर्स फॅसिलिटेट्स द सर्वायवल ऑफ ऑर्गॅनिझम ड्युरिंग अडवर्स इन्व्हायरमेंटल कंडिशन्स. हाय टेम्परेचर, कोल्ड, एक्स्ट्रीम कोल्ड कंडिशन, हे अडवर्स क्लायमॅटिक कंडिशन मध्ये ते काय करतं, सीडला व्हायबल ठेवत. दस physiological or structural adaptive mechanism for survival of organism is called dormancy of seed. काय डेफिनेशन आहे बघा, structural or physiological adaptive mechanism for survival of organism is called seed dormancy. During dormancy period mature and viable seed will not germinate if even favorable conditions are available. And during this period, seeds and fruits are dispersed at different places during dormancy period. Seeds germinate only after the completion of their dormancy period. Okay? Then we see about apomixis. Apomixis means formation of seeds or embryos through asexual reproduction without formation of gametes and fertilization. In short, seed is formed
without fertilization is called apomixis, and such seeds are called apomictic seed. त्याच्यामध्ये दोन टाईप येतात, एपोगॅमी आणि एपोस्पोरी. एपोगॅमी मध्ये काय होतं बघा, इन एपोमिक्सिस व्हेन गॅमेटोफाइट ऑर्गन एग अपरॅटस सेकंडरी न्यूक्लियस, गॅमेटोफाइट ऑर्गन म्हटलेला आहे, और गॅमेटोफाइट सेल डेव्हलप्स इन टू एम्ब्रियो लाइक स्ट्रक्चर विदाउट फर्टिलाइजेशन इज कॉल्ड एपोगेमी. परत एकदा सांगतो बघा, इन एपोमिक्सिस व्हेन गॅमेटोफाइट ऑर्गन और सेल प्रोड्यूस एम्ब्रियोलाइक स्ट्रक्चर इन द ओव्यूल विदाउट फर्टिलाइजेशन इज कॉल्ड एपोगेमी, फॉर एग्जाम्पल सिट्रस. देन एपोस्पोरी, हियर डिप्लॉइड स्पोरोफाइट सेल प्रोड्यूस डिप्लॉइड एम्ब्रियो सैक विदाउट अंडरगोइंग रिडक्शन डिविजन इज कॉल्ड एपोस्पोरी, फॉर एग्जाम्पल ऑरेंज एंड मैंगो. याच्यामध्ये हे आपल्याला दिसत, जे डिप्लॉइड स्पोरोफाइट सेल आहे, मेगास्पोर मदर सेल आहे, त्याच्यामध्ये रिडक्शन डिव्हिजन होत नाही. डायरेक्ट स्पोरोफाइट सेलचं रूपांतर डिप्लॉइड एम्ब्रियो सॅक मध्ये होतं. धिस कंडिशन इज कॉल्ड एपोस्पोरी, त्याला एपोस्पोरी असं म्हटलं जातं. देन वी से अबाउट मेन कॅटेगरी ऑफ एपोमिक्सिस. एपोमिक्सिसच्या दोन मेन कॅटेगरीज आहेत, रिकरंट एपोमिक्सिस अँड नॉन रिकरंट एपोमिक्सिस. रिकरंट एपोमिक्सिस म्हणजे हे रेग्युलर आहे, फ्रिक्वेंटली घडतं, पुन्हा पुन्हा. काय होतं बघा, इन दिस टाईम एम्ब्रियो सॅक इज डेव्हलप्ड आयदर फ्रॉम आर्चिस्पोरियल सेल और फ्रॉम नुसेलस. इन रिकरंट एपोमिक्सिस एम्ब्रियो सॅक इज डेव्हलप्ड आयदर फ्रॉम आर्चिस्पोरियल सेल और नुसेलर सेल इज कॉल्ड रिकरंट एपोमिक्सिस. वारंवार घडणारी ही घटना आहे, अँड इट इज ऑल्सो ऑफ टू टाईप, डिप्लोस्पोरी अँड एपोस्पोरी. इन डिप्लोस्पोरी मेगास्पोर मदर सेल डेव्हलप डिप्लॉइड एम्ब्रियो सेल विदाउट अंडरगोइंग मियोसिस इज कॉल्ड डिप्लोस्पोरी, फॉर एक्झाम्पल टेरेझिकम. ऍस्ट्रेसी फॅमिलीचे हे मेंबर्स आहेत, ऍस्ट्रेसी फॅमिली तुम्हाला माहित आहे, त्याच्यामध्ये मॅरीगोल्ड आपण त्याला म्हणतो, झेंडू, सेवंती, हे जे फ्लावर आहेत बिलॉंग टू दॅट फॅमिली ऍस्ट्रेसी. तर ऍस्ट्रेसी फॅमिलीचा हा टेरेझिकम हा मेंबर आहे. तर त्याच्यामध्ये डायरेक्ट मेगास्पोर मदर सेल पासून डिप्लॉइड एम्ब्रियो सेल डेव्हलप होतो विदाउट रिडक्शन डिव्हिजन और विदाउट अंडरगोइंग मियोसिस. देन एपोस्पोरी, हियर नुसेलर सेल डायरेक्टली डेव्हलप एपोमिक्टिक डिप्लॉइड एम्ब्रियो सेल, दिस इज कॉल्ड एपोस्पोरी. एक्झाम्पल आहे सिट्रस. देन नॉन रिकरंट एपोमिक्सिस, कधीतरी घडणारी घटना आहे, नॉन रिकरंट एपोमिक्सिस. काय होतं बघा याच्यामध्ये, हियर मेगास्पोर मदर सेल अंडरगोज युजुअल मियोसिस और रिडक्शन डिव्हिजन अँड टू प्रोड्यूस हॅप्लॉइड एम्ब्रियो सॅक. या ठिकाणी हॅप्लॉइड एम्ब्रियो सॅक, रेग्युलर हॅप्लॉइड एम्ब्रियो सॅक डेव्हलप होतो, बट हियर एम्ब्रियो इज डेव्हलप्ड आयदर फ्रॉम एग बाय पार्थिनोजेनेसिस. एग म्हणजे फिमेल गॅमेट पासून एम्ब्रियो डेव्हलप होतो बाय पार्थिनोजेनेसिस, मीन्स विदाउट फर्टिलायझेशन. और अदर सेल्स ऑफ एम्ब्रियो सॅक थ्रू एपोगॅमी. एपोगॅमी म्हणजे काय, विदाउट फर्टिलायझेशन, विदाउट फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गॅमेट, त्याला एपोगॅमी असं म्हणतात. तर हे नॉन रिकरंट मध्ये होतं. प्लांट प्रोड्युस्ड बाय दिस मेथड्स आर स्टराइल अँड डो नॉट
रिप्रोड्यूस सेक्शुअली, त्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होत नाही. नॉन रिकरंट अपोमिक्सिस मुळे जे प्लांट डेव्हलप झालेले असतात, दीज प्लांट्स आर स्टराईल अँड डू नॉट रिप्रोड्यूस सेक्शुअली. फॉर एक्झाम्पल निकोटियाना म्हणजे तंबाखू, टोबॅको आपण त्याला म्हणतो, तर त्याच्यामध्ये नॉन रिकरंट अपोमिक्सिस हा प्रकार दिसतो. अपोमिक्सिस मीनिंग तुम्हाला समजले ना, अपोमिक्सिस मीन्स डेव्हलपमेंट ऑफ सीड विदाउट फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन न होता डायरेक्ट त्या ठिकाणी सीड डेव्हलप होतं, एम्ब्रियो डेव्हलप होतात. त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. डिप्लोस्पोरीमध्ये मेगास्पोर मदर सेल डायरेक्ट त्याचं डिप्लॉइड एम्ब्रियो सॅकमध्ये कन्वर्जन होतं विदाउट रिडक्शन डिव्हिजन. ॲपोस्पोरीमध्ये न्यूसेलस पासून डेव्हलप होतं किंवा इंट्युबमेंट पासून सुद्धा डायरेक्ट एम्ब्रियो सॅक डेव्हलप होतं आणि ते डिप्लॉइडच असतं. आणि त्यामुळे त्या एम्ब्रियो सॅकची कोणतीही सेल किंवा एक सुद्धा डिप्लॉइड असते, अंडरगोज रिपीटेड मायटोटिक डिव्हिजन अँड टू प्रोड्यूस एम्ब्रियो ऑर सेल. देन अडहेसिव्ह एम्ब्रियोनिक, इन दिस टाइप एम्ब्रियोज आर डेव्हलप्ड आयदर फ्रॉम सोमॅटिक न्यूसेलस ऑर इंट्युबमेंट अलॉंग विथ नॉर्मल झायगोटिक एम्ब्रियो इज कॉल्ड अडहेसिव्ह एम्ब्रियोनिक. बघा कॉन्सेप्ट काय आहे, अडहेसिव्ह एम्ब्रियोनिक. हियर एम्ब्रियोज आर डेव्हलप्ड आयदर फ्रॉम न्यूसेलस ऑर इंट्युबमेंट अलॉंग विथ झायगोटिक नॉर्मल झायगोटिक एम्ब्रियो. म्हणजे रेग्युलर जो एम्ब्रियो डेव्हलप होतो झायगोट पासून, झायगोट डेव्हलप्स इन टू एम्ब्रियो असं आपण म्हणतो, हे रेग्युलर आहे बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन. तर या कंडिशन मध्ये काय होतं, एम्ब्रियोज आर डेव्हलप्ड आयदर फ्रॉम न्यूसेलस ऑर इंट्युबमेंट अलॉंग विथ नॉर्मल झायगोटिक एम्ब्रियो अँड दिस इज कॉमन इन मँगो, ऑरेंज अँड लेमन. तर या प्लांट मध्ये हा प्रकार कॉमनली आपल्याला पाहायला मिळतो. हिअर एम्ब्रियो सॅक ऑर एम्ब्रियो इज डेव्हलप्ड फ्रॉम न्यूसेलस अँड इंट्युबमेंट अँड इट गिव्ह राईज टू ए कंडिशन नोन एज पॉली एम्ब्रियो. तर या ठिकाणी एकापेक्षा जास्त एम्ब्रियोज असतात. हा नॉर्मल झायगोटिक एम्ब्रियो आहेच, त्याचबरोबर न्यूसेलस आणि इंट्युबमेंट यापासून डेव्हलप होणारे एम्ब्रियो सुद्धा त्याच्यामध्ये असतात. त्यामुळे मोर दॅन वन एम्ब्रियो, त्यामुळे इट गिव राईज टू ए कंडिशन नोन एज पॉली एम्ब्रियो, त्याला पॉली एम्ब्रियो असं म्हटलं जातं. देन वी सी अबाउट पार्थिनोकार्पी. इट इज द कंडिशन इन विच फ्रूट इज डेव्हलप्ड विदाउट फर्टिलायझेशन प्रोसेस. पार्थिनोकार्पिक फ्रूट मीन्स फ्रूट डेव्हलप्ड विदाउट फर्टिलायझेशन इज कॉल्ड पार्थिनोकार्पिक फ्रूट अँड इट ऑकर्स नॅचरली ऑकर्स इन सम प्लांट्स लाईक बनाना, पायनॅपल, पपया एक्सेट्रा. इन दिस प्लांट प्लासेंटल टिश्यूज इन अनफर्टिलाइज्ड ओव्ह्यूल सिक्रेट ए हार्मोन नोन एज ऑक्सिन, ग्रोथ हार्मोन आहे, लाइक इंडोलॅस्टिक ऍसिड. अँड दीज ऑक्सिन्स इंडोलॅस्टिक ऍसिड इज रिस्पॉन्सिबल फॉर इनलार्जमेंट ऑफ ओव्हरी इन टू फ्रूट. डायरेक्ट ओव्हरीचं रूपांतर फ्रूट मध्ये होतं विदाउट फर्टिलायझेशन इज कॉल्ड पार्थिनोकार्पिक फ्रूट. फ्रूट डेव्हलप्ड विदाउट फर्टिलायझेशन इज कॉल्ड पार्थिनोकार्पिक अँड पार्थिनोकार्पिक फ्रूट्स आर सीडलेस. हे सीडलेस फ्रूट असतात पण त्याच्यामध्ये फर्टिलायझेशन झालेलं नसतं, मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन झालेलं नसतं. डायरेक्ट ओव्हरीचं रूपांतर हे फ्रूट मध्ये होतं विदाउट फर्टिलायझेशन. पार्थिनोकार्पी मे बी इंड्यूस्ड आर्टिफिशियली बाय द ऍप्लिकेशन ऑफ ग्रोथ हार्मोन्स लाईक जिबरलिन्स, फॉर एक्झाम्पल सीडलेस ग्रेप्स. देन वी से अबाउट
पॉली एम्ब्रियोनिक, त्याच्या नावामध्येच अर्थ आहे बघा पॉली एम्ब्रियोनिक, डेव्हलपमेंट ऑफ मोर देन वन एम्ब्रियो इन साइड द सेल इज कॉल्ड पॉली एम्ब्रियो, और दिस कंडीशन इज डिस्क्राइब्ड एज पॉली एम्ब्रियो, डेव्हलपमेंट ऑफ मोर देन वन एम्ब्रियो इन साइड द सेल इज कॉल्ड पॉली एम्ब्रियोनिक, एंड इट वॉज फर्स्ट नोटिस्ड बाय लेवेनहुक. लेवेनहुक हा जो साइंटिस्ट आहे त्याने ते पहिल्यांदा नोटिस केलेला आहे इन द सीड्स ऑफ सिट्रस, जे लेमन फ्रुट्स आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांना हे आढळून आलं लेवेनहुकला. देअर आर टू टाइप्स ऑफ पॉली एम्ब्रियोनिक, लाईक अडव्हेंटिव्ह पॉली एम्ब्रियोनिक. इन अडव्हेंटिव्ह पॉली एम्ब्रियोनिक न्यूसेलर सेल्स, न्यूसेल्स आर ऑलरेडी डिप्लॉइड सेल्स, सोमॅटिक सेल्स असतात, त्या बॉडी सेल आहेत, एंड दीज न्यूसेलर सेल्स डायरेक्टली डेव्हलप एम्ब्रियो. नॉर्मल एम्ब्रियो असतोच, ओव्हिलचं स्ट्रक्चर तुम्हाला माहित आहे, एम्ब्रियो सॅक आणि त्याच्या सराउंडिंगला काय असतं, न्यूसेल्स असतं, त्या नेबरिंग ज्या न्यूसेलर टिश्यूज असतात प्रोट्रूड इन टू द एम्ब्रियो सॅक, त्या एम्ब्रियो सॅक मध्ये येतात पेनेट्रेट होऊन अँड ऑल्सो डेव्हलप इन टू एम्ब्रियो. त्यामुळे सीड शोज मोर देन वन एम्ब्रियो, त्याला आपण पॉली एम्ब्रियोनी असं म्हटलं जातं. अडव्हेंटिव्ह पॉली एम्ब्रियोनी जे आहे त्याच्यामध्ये जो एम्ब्रियो डेव्हलप होतो, एम्ब्रियोज डेव्हलप होतात, दीज आर डेव्हलप्ड फ्रॉम न्यूसेलर सेल्स, फॉर एक्झाम्पल सिट्रस. आणि क्लिवेज पॉली एम्ब्रियोनी, हिअर नॉर्मल झायगोटिक प्रो एम्ब्रियो समटाइम्स डिवाइड्स अँड टू प्रोड्यूस मेनी पार्ट्स ऑर मेनी युनिट्स. नॉर्मल झायगोटिक प्रो एम्ब्रियो, झायगोटिक प्रो एम्ब्रियो जो आहे नॉर्मल रेग्युलर डेव्हलपमेंट जे होते बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन फर्टिलायझेशन पासून तो तयार झालेला असतो, त्या प्रो एम्ब्रियोचं स्प्लिटिंग होतं, क्लिवेज होतं समटाइम्स म्हटलेलं आहे. दीज प्रो एम्ब्रियो डिवाइड ऑर स्प्लिट्स इंटू मेनी पार्ट्स ऑर मेनी युनिट्स अँड देन ईच युनिट डेव्हलप इन टू एम्ब्रियो इज कॉल्ड क्लिवेज पॉली एम्ब्रियो. अँड पॉली एम्ब्रियोनी इन्क्रीज द चान्सेस ऑफ सर्वायवल ऑफ न्यू ऑर्गॅनिझम न्यू प्लांट्स. अडव्हेंटिव्ह पॉली एम्ब्रियोनी न्यूसेलर अडव्हेंटिव्ह पॉली एम्ब्रियोनी इज अ ग्रेट सिग्निफिकन्स इन हॉर्टिकल्चर. ओके.